नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अनिल साठे. मी तुमचं सर्वांचं सारथी ऑनलाईन क्लासमध्ये स्वागत करतो. आज आपण बघू वर्ग आणि वर्गमूळ या टॉपिकवरचे जे काही सूत्र आहेत किंवा सूत्रांचा जिथे जिथं आपल्याला वापर करावं लागते ते तुम्हाला मी सूत्र सांगतो. सोबतसोबत काही एक दोन गोष्टी नवीन आहे पॉईंट, तो पॉईंट पण मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आपण वर्ग आणि वर्गमूळच पाहत आहे. आपण याच्यामध्ये आता सुरुवातीला सूत्राचा थोडंसा एकदा विचार करून तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, दोन तीन सूत्र आपल्याला ABCDच्या फॉर्ममध्ये त्याचं आपल्याला खूप जागेवरती काम पडणार आहे. ठीक आहे, एक म्हणू शकतो की समजा वर्गमुळात इकडे बघा, वर्गमुळात ए गुणिला जर बी जर असेल त्याचा गुणाकार आपण वेगवेगळा करू शकतो. म्हणजे एचं वर्गमूळ वेगळं घेऊ शकतो आपण आणि बीचं पण वर्गमूळ आपण वेगळं घेऊ शकतो आपण. ठीक आहे, जसं एक्झाम्पल जर तुम्हाला घेऊन सांगायचं झालं इथं एखादं, दोन मिनटं बघा इकडे. तर मी तुम्हाला म्हणतो वर्गमुळात समजा 36 गुणाकारामध्ये 49 त्याचा आपण काय करू शकतो, वर्गमूळ वेगवेगळं करू शकतो आपण, है की नाही? असं वेगवेगळं करणार आपण, 36 वर्गमूळ काढणार आपण, जे काहीला आपलं 6 आणि 49 काढलं आपण, 7 दोघांचा गुणाकार केला किती 42. हे असं आपल्याला खूप जागेवरती काम पडणार आहे. म्हणजे सांगायचं काय, जर वर्गमूळाच्या आतमध्ये दोन संख्येचा जो गुणाकार असेल त्याचा गुणाकार आपण म्हणजे वर्गमूळ वेगवेगळं करू शकतो. गुणाकारामध्ये जसं गुणाकारामध्ये करू शकतो आपण तसं भागाकारामध्ये पण करू शकतो. जसं असं जर तुम्हाला एक्झाम्पल असलं ए भागीला बी, किंवा कधी कधी असं पण असू शकते तुम्हाला ए भागीला बी असं जरी असेल तर याला आपण असं सेपरेट सेपरेट म्हणजे अंशाचं वर्गमूळ आणि छेदाचं वर्गमूळ आपण असं वेगवेगळं करून आपण असं इझिली लिहू शकतो आपण. ठीक आहे, एक्झाम्पल जर तुम्हाला एखादं परत सांगायचं झालं याच्यावरती, जसं असे क्वेश्चन आपल्याला खूप सारे राहतात. ठीक आहे, 100 भागाकारामध्ये समजा इथं 64 घेतले, मला याचा आन्सर काढायचं असं तर कसं काढणार आपण, म्हणजे अंशाचं वेगळं वर्गमूळ वेगळं घेणार आपण आणि छेदाचं वर्गमूळ आपण वेगळं घेऊ आपण, है की नाही? याचा जर आपण आन्सरचं काढलं, वर आले की 10 खाली की त्याचे 8, समोर याला आणखी आपण 2-2 भाग देऊ, आपला आन्सर किती 5/4 म्हणू आपण. ठीक आहे, याला आपण लहानात लहान आन्सर याचं काढलं. जसं हे दोन मिनटं बघा, म्हणजे तुम्हाला काय सांगितलं की गुणाकारामध्ये आणि भागाकारामध्ये वर्गमूळाचं जे चिन्ह आहे हे आपण सेपरेट सेपरेट करू शकतो किंवा आपलं उलटं पण आलं पाहिजेत. उलटं म्हणजे कसं, प्रत्येक वेळी असं नाही म्हणणं की आपल्याला नेहमी या म्हणजे इकून तुम्हाला असं नाही, आपल्याला असं उलटं पण लिहिता आलं पाहिजे. उलटं कसं बघा, कधी कधी असा क्वेश्चन असेल जसा बघा, वर्गमूळात 2 गुणाकारामध्ये वर्गमूळात 8 बरोबर समजा इथं क्वेश्चन मार्क केला आहे तुम्हाला, इथं मला याचं वर्गमूळ काढायचं किंवा हे सोडवायचं आहे, तर काय करायचं तुम्हाला समजलं पाहिजे की इथं दोन वर्गमूळ आहे तर दोघांचं याच्यामध्ये गुणाकार आहे, मग याच्यामध्ये आपण याला असं लिहू शकतो 2 गुणाकारामध्ये 8. ठीक आहे, 2 गुणाकारामध्ये 8 केलं आपण, आपलं आन्सर जे काही इथं 16 आलं, मग 16 वर्गमूळ किती आपलं 4, हे झालं आपलं आन्सर. बरोबर समजलं का काय केलं, की तुम्हाला असं रिव्हर्स पण करता आलं पाहिजे, जसं भागाकारामध्ये पण तसं तुम्हाला उलटं पण जमलं पाहिजे. ठीक आहे, तो आता क्वेश्चन इथं होत नाही, आपण ते क्वेश्चन आपण क्लासमध्ये घेऊ. इथं तुम्हाला फक्त एक एक फॉर्म्युला एक एक सूत्र सांगतो, त्याच्यावरती एक एक क्वेश्चन कसं सॉल्व्ह करायचं ते तुम्हाला फक्त एक आयडिया देतात मी. ठीक आहे, याचं सर्वांचं आपल्यासमोर काम पडणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला गुणाकार आणि भागाकार तुम्हाला जवळपास 100% आता समजला असणार. ठीक आहे, आता थोडंसं आणखी समोर पाहू आणखी आपण, आणखी एक दोन सूत्र बाकी आहे, फक्त सोपे सोपे येतं. ठीक आहे, हे जे सर्व जे आहेत का नाही हे मी तुम्हाला नोट्समध्ये पण दिलेले आहेत, तुम्हाला जर नोट्स हवी असेल तर मला सांगा, है की नाही? मी तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करतो. ठीक आहे, दुसरं बघू आता, तुम्हाला आणखी एक गोष्ट ध्यानात ठेवायची की वर्गमूळ जसं आपण आत्ता पाहिलं गुणाकार आणि भागाकार याच्यामध्ये वर्गमूळ आपण सेपरेट सेपरेट केलं, पण ते बेरीज आणि वजाबाकीमध्ये सेपरेट सेपरेट होणार नाही. कसं, जसं असं एक मिनटं पहा, तुम्ही जर असं लिहिलं समजा वर्गमूळात ए इथं प्लस असो किंवा मी इथं प्लस मायनस लिहितो, म्हणजे ए प्लस मायनस काही असू शकते इथं, तर असं जर असेल तर याला आपण असं लिहू शकत नाही, ए प्लस मायनस वर्गमूळात बी हे आपलं लिहिणं चुकीचं आहे, याला आपण नॉट इक्वल टू म्हणतो. ठीक आहे, एक्झाम्पल घेऊन तुम्हाला सांगतो एखादा पॉईंट बघा, तुम्हाला मी असं लिहिलं समजा वर्गमूळ 16 अधिक 25 लिहिले, मग याला तुम्ही असं लिहिणार का, वर्गमूळ 16 लिहितो अधिक वर्गमूळ सर मी इथं 25 लिहितो, है की नाही? मग याचं वर्गमूळ मी 4 काढतो, याचं मी 5 काढतो, समोरसं 9 करतो, हे सर्व आपलं चुकीचं आहे, याला आपल्याला असं लिहिता येत नाही. असं जर लिहिलं आपण चुकून तर आपले मार्क गेले. आलं लक्षात, म्हणजे बेरीज वजा बाकीमध्ये वर्गमूळ सेपरेट सेपरेट होत नाही. त्याचा जे कॅल्क्युलेशन्स राहतात का नाही, हे कॅल्क्युलेशन्स आपल्याला आतल्या आतच करावं लागणार आपल्याला. ठीक आहे, मग ते नंतर शेवटी त्याचं वर्गमूळ काढायचं, किंवा कधी कधी खूप मुलं पाहिले तुम्ही असा क्वेश्चन दिला मी तुम्हाला. आता 2 मिनटं बघा, दुसरा क्वेश्चन बघा आणखी, हे खूप महत्त्वाचा पॉईंट आपल्यासाठी. मी लिहिलं वर्गमूळ 10 अधिक वर्गमूळ समजा इथं 6 लिहिले बरोबर क्वेश्चन मार्क,
मग याला मुलं कसे सोडवतील काही बघा, इथं समोरच सांगतो तुम्हाला. असं लिहिते सर, वर्गमुळात 10 अधिक 6 वर्गमुळात 16 आणि बरोबर सर 64 चुकला तो गेले मार्क. ठीक आहे, वर्गमुळाचं जर वेगवेगळं असं त्याच्या आपण बेरीज करून त्याला एका याच्यामध्ये लिहू शकत नसतो, हाच फॉर्म्युला येतो. ठीक आहे, रिवर्स सांगितलं मी तुम्हाला फक्त. ठीक आहे, तर ध्यानात ठेवायचं अशा वेळेस. फक्त त्याला कंडिशन असं म्हणू शकतो की जर सारख्या सारख्या ज्या संख्या असतील, जसं असं वर्गमुळात समजा 2 अधिक वर्गमुळात जर 2 असतील तर याला आपण काय लिहू शकतो, जसं इथं काय लिहू नये आपण 2 वर्गमुळात 2 कसे आले, इथं एक असतो एक ने किती 2 तर वर्गमुळ सारखं सारखं आहे, मग याला आपण एकच वेळेस लिहिलं असं लिहू शकतो संख्या जर सारखी असेल तर. पण जर असं वेगवेगळं असेल तर आपल्याला तसं लिहिता येणार नाही आपल्याला. ठीक आहे, म्हणजे बेरीज वजा बाकीमध्ये वर्गमुळाचं चिन्ह आपण सेपरेट करू शकत नाही. ठीक आहे, आणखी एक पॉईंट आहे समोरचा तुम्हाला आणखी एक सांगतो सूत्र, सोपे घेतं, काही टेन्शन नाही घ्यायचं. ठीक आहे, मुद्दा मी तुम्हाला इथं एक्झाम्पल कमी घेत असतो. ठीक आहे, ज्या मॅक्झिमम जी प्रॅक्टिस राहते ते आपण क्लासमध्येच घेतो. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त आणखी आपण डीपमध्ये जातोच. पुढचं एक सूत्र म्हणू शकतो की एखाद्या संख्येचा जर वर्ग असेल, ठीक आहे, आणि जर तुम्हाला त्याचं परत तुम्हाला वर्गमूळ जर काढायचा असेल तर ते वर्ग आणि वर्गमूळ एकमेकाला कॅन्सल करतात आणि आपला आन्सर काय राहते, तीच संख्या राहते. काय सांगितलं, एखाद्या संख्येचं वर्ग आणि परत त्याचा तुम्हाला वर्गमूळ काढायला जर सांगितलं तर ॲटोमॅटिक वर्ग आणि वर्गमूळ एकमेकाला कॅन्सल करतात, आपला आन्सर जी कोणती संख्या असते ती संख्या आपली असणार. किंवा उलटं म्हणू शकतो आपण, काही काही विद्यार्थी म्हणते सर की तुम्हाला समजा एखाद्या संख्येचं वर्गमूळ दिलं पहिल्यांदा काढायचं आणि त्याचा वर्ग करायचा सांगितलं असं, याचं पण आपलं आन्सर काय आहे, तीच संख्या आहे ती, जी आतमधली जी संख्या असते का नाही ती संख्या जशा तशी असते. ठीक आहे, एक्झाम्पल घे एखादं बघू आपण. तुम्हाला म्हणलं की 3 वर्ग मला याचं वर्गमूळ काढायचं, काय केलं 3 वर्ग त्याचं मला वर्गमूळ काढायचं आहे, याच्यामध्ये सरळ असं करत बसणार का तुम्ही सर? आता बघा 2-3 स्टेप आहे त्याला सोडवायचं. मग काय मुलं 3 वर्ग करतील सर 9, मग 9 वर्ग 3 काही गरज नाही, सरळ हा 3 जशाल तसा इथे घ्यायचा. ठीक आहे, वर्ग आणि वर्गमूळ एकमेकाला कॅन्सल करतात. अशा क्वेश्चनमध्ये थोडंसं आपण हुशार राहायचं. ठीक आहे, किंवा आणखी काही काही जण असं म्हणतील, जसं 2 वेळेस जर असं गुणाकारामध्ये जर असं सारखी सारखा गुणाकार जर असं, ठीक आहे, म्हणजे वर्गमुळात ए गुणाकारामध्ये वर्गमुळात ए जर असं तर याचं पण आन्सर काय राहते, तीच संख्या राहते, ही जी कोणती सारखी संख्या असते का नाही तीच संख्या असते. एक्झाम्पल घेऊन बघा, वर्गमुळात 5 गुणाकारामध्ये वर्गमुळात 5, तुम्ही काय करसाल, आपल्याला माहिती वर्गमूळ गुणाकारामध्ये वेगवेगळे असतील तर त्याला आपण एक लिहू शकतो, म्हणजे 5 गुणिला 5 म्हणजे सरळ वर्गमुळात किती 25, वर्गमुळात 25 आन्सर किती फक्त 5, किंवा डायरेक्ट काही काही मुली इच्छा डायरेक्ट हे 5 सुद्धा लिहू शकतात. ठीक आहे, हे एक सूत्र तुम्हाला ध्यानात ठेवा, हे वालं. ठीक आहे, इथपर्यंत तुमच्या जवळपास लक्षात आला असणार काय काय सांगितलं, 4-5 सूत्र सांगितले नोट्समध्ये पण मी तुम्हाला दिलेले होतं. ठीक आहे, आणखी याच्यामध्ये पॉईंट आहे तो पॉईंट तुम्हाला मी सांगतो. आणखी या सर्वांचं आपल्याला काम पडणार आहे जेव्हा आपण पुढच्या वेळी जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करू का नाही, ह्याच्या लहान लहान गोष्टी तुम्हाला खूप हेल्पफुल करणार आहेत. ठीक आहे, किंवा आणखी म्हणू शकतो आपण की घातांकामध्ये पण आपल्याला कुठे कुठे याचं काम पडते आपल्याला. ठीक आहे, आता पुढचं एक क्वेश्चन पॉईंट तुम्हाला सांगतो की जर एखाद्या संख्येचं वर्गमूळ जर निघत नसेल तर त्या संख्येला काय करायचं, पूर्ण वर्ग संख्येच्या गुणाकारात लिहायचं. काय सांगितलं की जर एखाद्या संख्येचं वर्गमूळ जर निघत नसेल तर त्या संख्येचा गुणाकार कसा लिहायचा, एखाद्या पूर्ण वर्ग संख्येच्या गुणाकारात लिहायचं, जेणेकरून त्यापैकी कमीत कमी एका संख्येचं तरी वर्गमूळ निघालं पाहिजे. तसं एक्झाम्पल बघा, खूप सोपं एक्झाम्पल आहे. तर जसं आता मला आठचं वर्गमूळ काढायचं किंवा 8चा आता वर्गमूळ निघत नाही, मग याला काय करायचं, आपण 8चे आपण फॅक्टर्स काढायचे, पण अवय गुणाकार करायचा की कोणत्या 2 संख्येचा गुणाकार हा 8 येतो. मनातल्या मला विचार करायला थोडेसे पाठोपाठ पाहिजे तुमचे. ठीक आहे, करू आता. कोणकोणत्या संख्येचा असू शकतो तसं जर पाहिलं आपल्याला 1 गुणिला 8 2 गुणिला 4 आणखी काय म्हणू शकतो आपण, आणखी नाहीत पडणार. मग याच्यापैकी कोणता घ्यायचा, या पहिल्याच्या म्हणजे बघा 1 आणि 8 वर्गमूळ कशा निघू शकते का, 1 निघते पण काही कामी नाही आपल्याला ते. ठीक आहे, आपण काय करू माहिती का, हे 2 गुणिला 4 घ्या, ह्या 4 गुणिला 2 घ्या, काही फरक पडत नसते. ठीक आहे, का, कारण की जर 4चं वर्गमूळ निघते याला असं वेगवेगळं करू शकतो मी, हे 2 गुणाकारामध्ये वर्गमुळात 4 म्हणजे याचा अर्थ काय, वर्गमुळात 2 ज्याचं वर्गमूळ निघलं याचं किती 2 याला असं मी असं लिहू शकतो. हा लिहिण्याची पद्धत सरासर आपली अशी, हा 2 सुरुवातीला लिहिला, हा वर्गमुळात चिन्ह लिहिलं. कधी ध्यानात ठेवायचं, या दोघांमध्ये गुणाकारात चिन्ह असतं तिथं आपण कधी लिहत नसतो ते. ठीक आहे, ते चिन्ह तिथं कसं असते, हिडन राहते ते. ठीक आहे, आणखी बघा पुढचा क्वेश्चन बघा आता.
आणि लिहिताना पण प्रयत्न करा की ज्या संख्येचं वर्गमूळ निघते ती संख्या सुरुवातीला द्या, म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशन्स करायला सोपं जाते. जस पुढचं क्वेश्चन बघा, समजा मला एक काम करायचं आहे, मला वर्गमुळात 24 मला आन्सर काढायचं, वर्गमुळात 24 बरोबर किती, तर कसं करणार याला आपण, मग 24 चे आपण अवयव पाडू. कसे पाडायचे, एका संख्येचं वर्गमूळ निघालं पाहिजे, कोणकोणत्या असू शकते, 4 × 6 म्हणतो आपण, हे काय 4 × 6, मग 4 वर्गमूळ किती 2, 6 वर्गमूळ निघते का नाही, मग वर्गमुळात 6 ला 6 ठेवायचं. बघा 2-3 स्टेप आपण इथं स्किप केल्या आता, ठीक आहे. पुढचं क्वेश्चन बघा आणखी, 32 मला 32 वर्गमूळात 32 सोडवायचं, कसं करणार आपण 32, सरसर जाऊ आपण 32 वय. आता 32 वय खूप सारे पडतात, हा क्वेश्चन मी तुम्हाला 2 टाईपनं सोडून दाखवतो. इकडे बघा, ठीक आहे, सोपं क्वेश्चन आहे. पहिल्यांदा एक म्हणू शकतो काय झालं म्हणते, सर 4 × 8 केलं, याचा आन्सर सर 2√8 आलं, हे एक आन्सर बरोबर आहे. आणखी 8 फॅक्टर्स पडतात, आणखी 8 आपण सोडवणार. काही जण काय म्हणते, सर हे वर्गमुळात जे 32 आहे याला मी थोडंसं या फॉर्ममध्ये सांगतो, 16 × 2 लिहितो, चालते. आधी काही सोपं, 16 × 2, 16 वर्गमूळ किती 4, हे काय नाही, आणि वर्गमुळात 2 आपले जशा तसे. मग याच्यापैकी आपण जास्त प्रयत्न करा नेहमी की गुणाकार करताना किंवा गुणाकार सिलेक्ट करताना पण काय करायचा, मोठा अवयव घ्या बघायचा, कोणता पण मोठाच बघायचा की ज्याचं लवकर वर्गमूळ निघू शकते, हे काय. लहान याचं जर केलं तर तुम्हाला आणखी हा जो 8 आहे की नाही, याला 8 आणखी तुम्हाला सोडवावं लागेल, 4 × 2 का 2 × 4 करावं लागेल, मग परत तुमचा आणि माझा आन्सर सारखा असणार, ठीक आहे. म्हणजे अवयव पाडताना पण असे पाडायचे, पूर्ण वर्गमध्ये पाडायचेच पण मोठ्यात मोठा प्रयत्न करायचा, एखादा अवयव कसा असला मोठा असला पाहिजेत, ठीक आहे, चालते. हा पॉईंट तुम्हाला समजला असणार. आणखी एक पॉईंट याच्यामध्ये, जसं तुम्हाला एक कंसामध्ये तुम्हाला माहीतच आहे सर्वांना, ठीक आहे, की जर एकापेक्षा जर जास्त जर कंस असते एखाद्या क्वेश्चनमध्ये, तर आपण काय करतो, सुरुवातीला सर्वात आतील कंस सोडवतो आपण, ठीक आहे. हे सर्वांना माहिती आहे, तसं वर्गमुळामध्ये पण तसंच आहे, जर एकापेक्षा जास्त तर वर्गमूळ असतील, ठीक आहे, कधी कधी राहतात काही क्वेश्चन्स आपल्याला ज्यामध्ये वर्गमूळ कसं एकमेकाच्या आतमध्ये राहते, तर अशा क्वेश्चनमध्ये काय करायचं, आपण सर्वात आतील वर्गमूळ सोडवायचं, ठीक आहे. एखादा क्वेश्चन जे आहे की मी तुम्हाला पुस्तकामधला घेऊन दाखवतो, जेणेकरून काय माहिती आहे तुम्हाला ते समजायला जरासं सोपं जाईल. बघा एकच क्वेश्चन सांगतो मी तुम्हाला, बाकी क्वेश्चन्स आपण क्लासमध्ये घेऊ आपण. वर्गमुळात 248 अधिक परत वर्गमुळात, ज्यांना जमते ते सॉल्व करू शकतात ना, 52 परत वर्गमुळात 144 बरोबर, समजा क्वेश्चन मार्क, या टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला सांगायचे मला. म्हणजे सरसर काय करायचं, एकापेक्षा जास्त वर्गमूळ एकमेकाच्या आतमध्ये असतील ते अशा वेळेस काय करायचं, आपण सर्वात आतील जे वर्गमूळ राहते पण याला सुरुवातीला सोडवायचं आपण, ठीक आहे. म्हणजे पुढच्या स्टेपमध्ये काय करू आपण, इकडे बघा, सुरुवातीला आता काही काही डिपेंड आहे, तुमचे वर्ग जर पाठ असतील तर तुम्ही तोंडी आन्सर काढू शकता, पण हे जे पहिल्यांदा बघत आहेत मुलं त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगतो फक्त. सुरुवातीला याचा आपण वर्गमूळ काढणार, म्हणजे 248 आपले जशा तसे समोर, हे 52 आपले जशा तसे, आता 144 वर्गमूळ किती काढतो आपण, 12, ठीक आहे. आता 12 परत 52 + 12 करू आपण, ठीक आहे, तोंडी केलं तर चालते, मॅक्झिमम कॅल्क्युलेशन तोंडी करायची सवय लावायची कधी पण. 52 × 12 = 64 म्हणतो आपण, परत वर्गमुळात 64 वर्गमूळ आपल्याला जमते किती म्हणतो आपण, 8, ठीक आहे, वर्गमुळात 8 परत 248 + 8 करू आपण, ठीक आहे, जवळपास 256 म्हणतो आपण, आणि 256 वर्गमूळ किती आपल्यासाठी 16 झाला आन्सर. याचा अर्थ काय की जर जास्त वर्गमूळ जर असतील तर आपण काय करायचं, सुरुवातीला आतील क वर्गमूळापासून सुरुवात करायचं, ठीक आहे. पुढच्या भागामध्ये आपण असेच क्वेश्चन्स घेणार आहे जास्तीत जास्त, क्लासमध्ये पण असेच क्वेश्चन होते आपण फोकस करणार, आणि एक्झाममध्ये पण आपल्याला या टाईपचे क्वेश्चन जास्त विचारतात. जसं इथे मी 3 घेतले तर 4 असतील, 5 असतील, मग इन्फिनिटी असतील तर कसं करायचं, ठीक आहे, ते पूर्ण टाईपचे क्वेश्चन्स आपण बघू, ठीक आहे, चालते. थँक्यू.